नमस्कार, मी सिद्धू DSP किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो। तर आज आपण कॅफे रकून पुसद येथे आलेलो होतो, ज्या ठिकाणचा फार्म हाऊस पिझ्झा फेमस आहे। तर हा पिझ्झा बनतो कसा आणि याची टेस्ट कशी आहे हे आज आपण पाहणार आहोत। चला, मॉन्जिनीस केक, मॉन्जिनीसचा बेस आहे। थोडासा पिझ्झा पास्ता सॉस घ्यायचा, बटर हे असं मिक्स करून आहे थोडंसं पेरून घ्यायचं। हे आपल्या कॅफेमध्ये सर्वात बेस्ट चालणारा सॉस यूज कर। मेयोनीज नंतर याच्यानंतर आपल्याला याच्यात शिमला आहे, पनीर आहे, हे झालं वाले। त्याच्यानंतर ब्लॅक पावडर थोडंसं, त्याच्यानंतर व्हाईट पावडर, हे व्हाईट पावडर, ठीक आहे। हे झाल्यानंतर याच्यानंतर आपल्याला याच्यात थोडीशी अमूलची चीज मोजेला, हे झालं पनीर। ह्याच्यानंतर आपल्याला थोडंसं कॉर्न आणि मशरूम घ्यायचं। हे झाले कॉर्न, त्याच्यानंतर थोडंसं मशरूम आणि याच्यावर आता आपल्याला मारायचे चिली फ्लेक्स। लिक्विड चीज ना, लिक्विड चीज। हे झाला आपला पिझ्झा। आता याला 15 मिनिटं 10 मिनिटासाठी कम से कम आपल्याला ओव्हन मध्ये तो मध्ये ठेवून रेडी करायचं। किती 15 मिनिटं। सर माझ्या कॅफेचं नाव आहे कॅफे रकून। इथं पुसदमध्ये आम्ही फर्स्ट ब्रँच ओपन केलेली आहे। तर आमचा इथला पत्ता जे आहे तर डॉक्टर ग्रामडाटो हॉस्पिटल समोर आपलं ते कॅफे आहे, कॅफे रकून म्हणून। तर बस स्टँडच्या समोरच। आपण इथं कस्टमरला काय देतो स्पेशल असं? आपल्याकडे इथं मला थोडंसं काहीतरी युनिक करायचं होतं म्हणून मी फार्म हाऊस पिझ्झा म्हणून आपल्या याच्यात हे केलेलं आहे। ते माझ्या कॅफेमध्ये सर्वात बेस्ट आहे। आता मग या पिझ्झामध्ये असं युनिक काय आहे? म्हणजे आपण फार्म हाऊस नाव दिलेलं आहे। फार्म हाऊस म्हणजे फार्म हाऊसचं नाव असं दिलेलं आहे की ते फार्म हाऊस बघताना बी नाही की एक असं वाटलं पाहिजे की त्यांना की बाबा फार्म हाऊस काय आहे, तर काहीतरी नवीन न्यू काहीतरी चालू करायचं। तर ते फार्म हाऊसमध्ये असं आहे की त्याच्यात नाही काही बरेचसे व्हेजिटेबल आपण जे आतापर्यंत सगळे पनीर चीज पिझ्झा खाल्ले असेल, कॉर्न चीज पिझ्झा खाल्ले असेल, मशरूम चीज पिझ्झा खाल्ले असेल, त्याच्यामध्ये आपल्याला कसं आहे या फार्म हाऊस पिझ्झामध्ये ती व्हेरायटी जी आहे ते सगळे व्हेजिटेबल जे वगैरे जे आहेत ते सगळं आपल्याला त्या फार्म हाऊसमध्ये ते भेटेल। आणि पिझ्झा व्यतिरिक्त आपण काय देतो आणखीन मग इथे? आणखी पण सँडविच वगैरे आहे, पेरी फ्राईज वगैरे आहे, जसे कोल्ड कॉफी, हॉट कॉफी, मॅगी वगैरे आणि स्पेशल कॉर्न वगैरे, अजून गार्लिक चीज ब्रेड वगैरे बरेच ऑप्शन आहे आलेला आहे पिझ्झा। ते आता आपण ओव्हनच्या बाहेर करून घेऊ। तर आपण या ठिकाणचा फार्म हाऊस पिझ्झा आणि कोल्ड कॉफी टेस्ट केलेली आहे। दोन्ही चवीला एकदम बेस्ट आहेत। तर आपण या ठिकाणाला एक वेळेस नक्की भेट द्या। थँक्यू।